डांबराचा वास येऊ लागला की काटोल नरखेडच्या जनतेला वाटते की बापरे निवडणुका आल्या. काटोला जी कंपनी नाही इथं ऍडिशनल MIDC आहे. आमचे कोण? आमचे लाडके गृहमंत्री साहेब अनिल बाबू. होय, मला तुमचं एक वाक्य आवडलं की डांबराचा वास यायला लागले की लोक म्हणतात की निवड. कुछ काम नाही आहे, फॅक्टरी नाही आहे, कुछ नाही आहे, थोडा प्रॉब्लेम आहे. MIDC नाही आहे. आमच्याकडची मुंबईकडची मिसळ एकदम वेगळी राहते. तुम्ही घेणार नाही? आम्ही आता आम्ही घेऊ नंतर. आता तुम्ही खाता खाता बोला आमच्याशी. आम्हाला सांगा राज्यात कोणाच सरकार येतं? कन्फर्म काही सांगू शकत नाही. राष्ट्रवादीचं? हा, राष्ट्रवादीचं सरकार. आपण राष्ट्रवादी दोन आहे ना? नाही, पण शरद पवार गटाचा राष्ट्रवादी. अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं महाविकास आघाडी? महाविकास आघाडीचं का? महायुती का नाही येणार? नाही, नाही येत. लोकांचा जोर त्या बाजूने नाही आहे. होय का? सगळ्या लोकांचा जोड महाविकास आघाडीकडे. रामकृष्ण हरी बस बस तेच निवडून येतात. तेच निवडून येणार. त्यांचं म्हणणं महाविकास आघाडी निवडून येते. दादा कुठले? भाजप. ते एकाच शब्दात सांगतात भाजप. काय काय दिलंय आज इकडं? एक मिनिट, कॅमेरा आना काटोल मध्ये. मिया क्या गरम है? मिसल है, सामरवड़ी है, समोसा है, सब गरम है. सब गरम है, फर्स्ट क्लास है. यहाँ पे चुनाव का माहौल गरम है कि नहीं? सब वो तो गरम ही रहता. तो कौन आएगा जीत के? आघाड़ी महाविकास आघाड़ी. दूसरा कोई नहीं? जो अब किस्मत है उसकी, जो आ गया वो आ गया. वो आ गया पर मतलब झुकाव कहाँ तरफ दिखता वो नहीं मालूम. पर आप बोल रहे की महाविकास आघाड़ी आएंगे आगे. इधर कौन चुन के आएगा? मतलब अनिल देशमुख आएंगे या आशीष देशमुख आएंगे? क्या लगता आपको? बाबूजी मतलब अनिल बाबू त्यांना अनिल बाबू म्हटलं जातं. अनिल बाबू निवडून येतील असा त्यांचा अंदाज आहे. वा वा, छान मस्त पैकी आपला आस्वाद घेत आहार घेत. कुठले? काटोल मधलं. मग बोललं पाहिजे काटोल बद्दल. हा काय मग कोणाचा जोर आहे इकडं? हवा काय? बीजेपी आशीष देशमुख. पण त्यांनी तिकीट अजून मिळालं नाही ना? मिळेल ना? मिळेल का? मिळालं कोणाला पाहिजे? आता आशिष, आपल्या आशिष बाबूला. आशिष बाबूला एक अनिल बाबू आहे, दुसरे आशिष बाबू आहे. कामाचे नाही कोणीच. कामाचे दोघे कामाचे नाही. दोघे तुम्ही म्हणले बाबू ना? राजनीती तर दोघांच संबंधातच राजनीती आहे ना. हा म्हणजे मग काटोल मध्ये राजकारण देशमुख आणि मोती फिरत. हा मग सर्वसामान्य माणसाचं काय? ठाकूर पाहिजे याच्यामध्ये. तिसरा उमेदवार, तिसरा चेहरा ते बीजेपीचे आहे ना? हा ते बीजेपी. आपण मग आशिष बाबूचं नाव चाललंय, त्यांना तिकीट नाही मिळालं त्याच्यात याच्यामध्ये. हा ना, तुमचं काय म्हणणं आहे? कोणाला मिळायला पाहिजे तिकीट? बीजेपीला मिळालं म्हणजे आशिष बाबूला मिळालं की ठाकूर? होच म्हणतात दोघी नावांना, होच म्हणतात. ते वेगवेगळी मत आहेत. काटोलमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे लोकांशी गप्पा मारताना जाणून घेतात. एक मिनिट जरा या. हा बरोबर, काय तुम्ही म्हणताय? कुणी काय केलं? अनिल बाबूजी भी कर रहे है. हाँ. जो कुछ कर रहे अच्छा ही कर रहे हैं फिलहाल में. हाँ. लेकिन कैसा है, कुछ काम नहीं है, फैक्ट्री नहीं आई, कुछ नहीं आई. हाँ. थोड़ा प्रॉब्लम है. MIDC नहीं है, ये नहीं. हाँ. है, लेकिन अनिल बाबू है तो अच्छा है फिर भी यहाँ काटोल के लिए. अच्छा, मतलब अनिल बाबू देशमुख मतलब तुतारी. हाँ, तुतारी होना चाहिए ऐसा. होना चाहिए और जितके वही आएंगे फिलहाल में, जितके वही आएंगे. अनिल बाबूंचा जोर है म्हणणं आहे त्यांचं. अजूनही काही लोक आहे, बोलूयात आपण त्यांच्याशी. बोलतायत लोक, जाऊयात पुढे. माझे व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवार माझ्याबरोबर खरंतर कसरत करत प्रवास करत इथं लोकांशी बोलतात किंवा त्यांच्यापर्यंत कॅमेरा नेतात. काका कुठलं? नागपूरची आहे का? तू नागपूरमध्ये कुठं? माळीनगर. होय का? मग आज काय काटोलमध्ये काम? होय ना. काका इथं काटोलमध्ये आता काय असं म्हणतात लोक की अनिल देशमुख विरुद्ध आशिष देशमुख अशी लढत आहे, तुमचा काय अंदाज? कोण निवडून सांगता नाही, लोकमत आहे ते. होय ना, लोकमत आहे बरोबर. पण मग राज्यात कोणाचं? महायुतीचं सरकार की महाविकास आघाडीचं? बीजेपीची. होय का? हा. नागपूरमध्ये काम झालं? हो झालं. काम भरपूर काम झालं? भरपूर काम झालं. होय का? पण ते नागपूरमध्ये असं म्हणतात विकास झाला, पण तो विकास जो आहे तो प्रमाणापेक्षा अधिक होऊन गेला, असंतुलित आहे. हो विकास भरपूर झाला, पण मग तो असंतुलित आहे असं म्हणतात. त्याची फार गरज नव्हती ते पण करून ठेवलं, खरंय का? बरोबर. सहमत आहे तुम्ही? बरं चला, मतदान तर करताय ना? हो मतदान. हा मतदान करतात. काका स्पष्ट बोलत नाही म्हणजे. या माऊली कुठल्या? कळंबा. हा कळंबा. कळंबाची आहे का तुम्ही? हो का? माझं इथं काय खरेदी? आठवडी बाजार नाही येत असं घुमा फिरायला. अच्छा, घुमा फिरायला. इलेक्शनचा काय माहोल? काही चर्चा? काही नाही चर्चा करते सध्या. होय, वोटिंग मतदान करता का? हो करतो ना. हा मग काय अंदाज, कोण चुनके आहे का? आम आदमी पार्टी. आम आदमी पार्टी आहे. आम आदमी पार्टी पहिला माणूस मला भेटला
ज्यांनी सांगितलं आम आदमी पार्टी. चला रस्ता क्रॉस करूयात आपण, रस्ता क्रॉस करून पुढे जाऊ आणि बघूयात लोक आणखीन काय काय बोलतात. माहोल आहे एक एक इथे. कागाकडे जाऊ. कागा कुठले? रिधोरा. हा रिधोरा. रिधोरा हो का? आज काटोल मध्ये काय बाजारला का? नाही दवाखान्यात आलतो. दवाखान्यात आलते का? तुमचं मतदान कुठे येतं? रिधोरा. तिथं येते गावले तिथेच. मग आता सध्या राज्यात कोणाचा जोर आहे? आता काय सांगा बा आपण. आता काय सांगा बाबा, आपणच ठरवतो ना. बोलायला पाहिजे ना मग तुम्ही. मग कोण येते? महाविकास आघाडी येते, महायुती येते. आता जो तो विचारा हा कोणी येईन ना. कुणी येऊ? काम केलं पाहिजे बा असं. हो हो हा काम महत्वाचं का झालं का काटोल मध्ये? काम काम झालंय ना. झाले का? झाले. कोणी केले? मान्य आमदारांनी. होय का? लोक म्हणतात मग त्यांनी MIDC आणली नाही, त्यांनी हे आणलं नाही, त्यांनी ते आणलं नाही. लोकांचं विरोधी पक्षाचं काम मत आहे साहेब. होय का? विरोधी पक्षाचं काम काय राहणार आहे? बदनाम करणं आमदारांनी. बर बर. एवढे सारं काम केले, लोकांना शेतकऱ्याचे मुद्दे उचलले वारंवार. विरोधी पक्षाचे आमदार असताना सुद्धा खूप काम झाले. पण संत्रा शेतकऱ्यांचं काम? संत्रा मोसंबीला मदत मिळणार आहे ना. होय ना. तुम्ही शेतकरी आहे का? शेतकरी आहे. काय लावलं बागेत सध्या? संत्रा मोसंबी आहे. होय. कापूस आहे. कुठे कुठे जाते संत्रा? बाहेर जाते. सोनोली. हो आमचं संत्रा बाहेर नाही जात, या इथेच आहे. बाजारपेठ उपलब्ध नाही आहे बाहेर सध्या. पण मग दोन बाबू आहे, एक अनिल बाबू एक आशिष बाबू. कोण देशमुख? नाही आता तिकडून पक्क नाही झालं ना अजून. अनिल बाबू. पण आम्ही तर ऐकलं आशिष देशमुख प्रचाराला लागले म्हणून. आता ते लागले पण तिकीट अजून काही डिक्लेअर नाही झालं भाजपचं. पण मग यायला कोण पाहिजे? यायला अनिल देशमुख. तुतारी. तुतारी ते म्हणतात. तुतारी दुसरं कोणीच नाही. हो आगे बोललं पाहिजे. बिलकुल बोललंच पाहिजे. काय आहे काटोलचा विकास एवढा भकास करून ठेवला आहे. गेल्या 25 वर्षापासून मी निवडणुका पाहत आलोय, तेव्हा मला समज आली. तेव्हापासून पाहतोय काटोलचा एवढा विकास झालाय, एवढा विकास झालाय की तुम्ही पाहू शकता. हे बघा विकास. हा इथे प्रवासी बघा. बाकी ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळतील पण तुम्हाला इथे प्लॅटफॉर्म मिळणार नाही. प्लॅटफॉर्म बांधले आहेत पण प्लॅटफॉर्मच्या समोर खड्डे खोदून ठेवले. तेवढंच नाही तर डांबराचा वास येऊ लागला की काटोल नरखेडच्या जनतेला वाटते की बापरे निवडणुका आल्या. आता आमचा आबू येईन, आमचा बाबू येईन. इच्छा एका बी पोट्याले काम नाही आहे भाऊ. हो ना. इच्छा एका बी पोट्याले काम नाही आहे. मी ना डिप्लोमा केला मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये. काम करायला मला पुण्याला जावं लागते. काटोला एक कंपनी नाही, इथं ऍडिशनल MIDC आहे. आणते कोण? आमचे लाडके गृहमंत्री साहेब अनिल बाबू. हा तो आशिष देशमुख बाबू. तुम्ही त्याच्याही बद्दल बोलले ना काकाजी सांगत. मग तुम्ही त्याला बाबू म्हणता तर मी बाबू म्हणतो. मग ह्या बाबूले आम्ही ना निवडून दिलं होतं वेगळा विदर्भ कधी म्हणे. याचा वेगळा विदर्भ गेला कुठं? BJP गेला. बनवारीलाल पुरोहित सारखा याला वाटलं असं भेटन मध्ये राज्यपाल हे घुसला. आता मग तिथून निघाला तर काँग्रेसमध्ये घुसला. 3.5 वर्ष काम केलं. कायचं काम केलं? तो सुनील बाबू शिंदे आमचे माननीय आमदार साहेब होते जुने. सुनील बाबू शिंदे त्यांनी 6 सिंचनाचे प्रकल्प आणून ठेवले इथं. बर. एकही प्रकल्प पुरा नाही झाला अजून. काहीच नाही अजित. तुम्ही चालान मा गावाकडे. आमचे इथं सिंचन तर झाले पाहिजे होतं. बर. आणि ह्या राष्ट्रवादीनं तर 70,000 कोटी तुम्हाला तर माहितच आहे बाबा. इच्छा वाड्यांनी लोकायला नाही समजत. पण मला तुमचं ते एक वाक्य आवडलं की डांबराचा वास यायला लागले की लोक म्हणतात. आणखी एक बोलतो ना साहेब, इथं मुठभर चिवडा घुटभर दारू आली निवडणूक निवडून द्या मला असा विषय आहे. पण काय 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 मुठभर? मुठभर चिवडा घुटभर दारू आली निवडणूक निवडून द्या मला असे म्हणणारे नेते आहे. पण यावेळी मला प्रकर्षानं सांगावं असं वाटते की यावेळी बदल झाला पाहिजे. बस मी जनतेलाही आवाहन करतो, माझ्या युवा मित्रांना आवाहन करतो की बदल घडवा. बदल कसा हवा? बदल पाहिजे आम्हाला असा पोरगा पाहिजे. आता माझा मी तर नाही बनू शकत म्हणा, मी नाही लावू शकत तेवढा पैसा. पण विषय असा आहे की निवडणुकीमध्ये यावेळी कोण्या प्रस्थापिताच्या पोट्यानं हे नाही केलं पाहिजे. प्रस्थापित नको, बदल पाहिजे. प्रस्थापित नको पण पाहिजे कोण ते बी सांगायला लागलं बदलवलं. पटकन शेतकऱ्याचा पोरगा. शेतकऱ्याचा पोरगा पाहिजे ते म्हणतात. शेतकऱ्याचा पोरगा पाहिजे. हाय.